पासून तर अनुमानपर्यंत जे उभं झालं ते काँग्रेसच्या नेतृत्वाने केलेलं आहे आणि तोच इतिहास लोकांच्या पुढे जावा आणि त्या बलिदान हा इतिहास काँग्रेसचा इतिहास आहे. इंदिराजींनी शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं की मेरे खून का एक एक तिनका देश के काम आएगा आणि स्वतःचं रक्त या देशासाठी सांगितलं, नाहीतर हा देशाचे तुकडे झाले असते, खलिस्तान वेगळा झाला असता. तर देश मजबूत राहावा, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिताना हा देश एकसंघ राहण्यासाठी जात पात धर्माच्या कुठल्याही भिंती हा देश मजबूत करताना आडवे येऊ नये ही त्यांनी काळजी घेतली आणि संविधान तयार केलं. पण अलीकडे मात्र मनामनामध्ये विष करण्याचं काम सुरू आहे. म्हणून राहुलजी यांच्या नेतृत्वामध्ये भारत जोडो आंदोलन सुरू होणार आहे 2 ऑक्टोंबरला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षामध्ये जे आम्ही मिळवलं ते गमवता कामा नये, ते ठरवता कामा नये. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.